नमस्कार, माझं नाव मृणाल आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला टॉपिक आहे ढेकर येणे. तर कोणताही वेळ न घालवता आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. ढेकर का येतो याच्याकडे आपण पहिले लक्ष देऊ. तर प्रमाणापेक्षा हवा जेव्हा जास्त आपल्या पोटामध्ये जाते त्यावेळेस ढेकर येतो आणि आपल्याकडे म्हटलं जातं की ढेकर येणे चांगला असतो आणि ढेकर येणे खरंच चांगलं असतं. म्हणजे जेवण झाल्यानंतर आपल्याला ढेकर येतो त्यावेळेस काय होतं की आपल्या पोटामध्ये प्रमाणापेक्षा जास्त जी हवा असते ती बाहेर टाकली जाते आणि जे अन्न आपण घेतलेलं आहे त्याला जागा केली जाते, म्हणून आपल्याला ढेकर येतो. पण कधी कधी काय होतं की प्रमाणापेक्षा जास्त ढेकर येतात किंवा पोट फुगल्यासारखं वाटतं. असं का होतं की ज्यावेळेस आपण पटपट जेवण करतो किंवा पटपट पाणी पितो, अदर काही कार्बोनेटेड ड्रिंक्स असतात, हवाबंद बाटलीतले जे पेय असतात, शीतपेय असतात, ते जर आपण पिलो तर त्यामुळे आपल्याला जास्त थम्सअप पिल्यानंतर आपल्याला ढेकर जास्त प्रमाणात येतात, कारण ते कार्बोनेटेड असतात. ती हवा आपल्या पोटामध्ये जाते. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना च्युइंगम खाण्याची जास्त सवय असते त्या लोकांच्या पण पोटात प्रमाणापेक्षा हवा भरली जाते आणि त्या लोकांना सुद्धा या समस्येला सामोरे जावं लागू शकतं. तर कधी कधी काय होतं की आपल्या जेवणातले पण काही काही पदार्थ जे असतात त्याच्यामुळे ढेकर येते. जसं की आपण डाळ खाल्ले, वाटाणे खाल्ले किंवा ब्रेड खाल्ले, त्याच्याबरोबर कांदा खाल्ला तर आपल्याला ढेकर येऊ शकतात. तर मग आता ही झाली ढेकर का येतात ह्याबद्दलची माहिती. पण मग आता ह्याच्यावरती काय आपण उपाय करू शकतो किंवा कोणते मेडिसिन घेऊ शकतो याबद्दल माहिती पाहू. कधी कधी आपल्याला मेडिकल स्टोअरमध्ये किंवा डॉक्टरकडे जाण्याच्या आधी आपण घरगुती उपाय करतो. त्यामधला घरगुती उपाय एक असा आहे की जमिनीवरती झोपायचं आणि आपले जे पाय आहेत ते छातीपर्यंत आणायचे आणि जोपर्यंत ढेकर येत नाही तोपर्यंत पाय तसेच ठेवायचे. हा झाला घरगुती उपाय. तर आता मेडिसिनल उपाय काय आहे, तर मेडिसिनलमध्ये तुम्ही पेरिनॉम टॅबलेट जी आहे ती सकाळ संध्याकाळ 2 टाईम घेऊ शकता. पेरिनॉममध्ये मेटोक्लोप्रोमाइड हायड्रोक्लोराइड असतो, जो आपल्याला नौशा वॉमिटिंगसारखे वाटतं त्याला मदत करू शकतं. म्हणजे जर आपल्याला उलटी येते असं वाटतं किंवा बेचैनी वाटते तर त्याच्यासाठी पेरिनॉम टॅबलेट असू शकते. त्याच्यानंतर गॅनाटॉन टॅबलेट जे आहे, गॅनाटॉन ॲबॉट फार्माची स्टँडर्ड गोळी आहे ज्याच्यामध्ये इटोप्राइड आहे. आपल्याला जी फिलिंग ऑफ फुलनेस असते ती ह्या गॅनाटॉन टॅबलेटमुळे कमी होते आणि ढेकर येणंसुद्धा कमी होऊन जातं. ही झाली मेडिसिनल माहिती. आता ह्या सगळ्यानंतर अशी एक माहिती आहे की ज्यामध्ये जर आपण जे मेडिसिन आपल्या रेग्युलर यूजमध्ये वापरतो किंवा डॉक्टरांनी काही मेडिसिन आपल्याला दिलेल्या असतात त्यांनी सुद्धा आपल्याला ढेकर येऊ शकतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने लक्झेटिव्ह जे असतात, लॅक्टुलोज किंवा डुफालॅक्ससारखी जी औषधं असतात त्याच्यामुळे ढेकर येऊ शकतो. त्याचबरोबर जे पेन किलर्स असतात ते जर आपण वारंवार घेत असेल तर त्याच्यामुळे सुद्धा ढेकर हा येऊ शकतो. तर ही झाली आजची माहिती. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.